नमस्कार, ममताज वेदिक किचनमध्ये आपलं सहर्ष स्वागत। ममताज वेदिक किचनच्या सिग्नेचर डिश सिरीजच्या माध्यमातून आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहे वेगवेगळ्या गावातील पारंपरिक डिशेस। त्यामध्ये आम्ही सुरुवातीला घेऊन येत आहे कडेगावचा सुप्रसिद्ध डाळगा। या सिरीजमध्ये प्रथम आपण पाहणार आहोत कडेगावचे श्री सुहास कराडकर यांनी बनवलेला डाळगा। चला तर मग पाहूयात। डाळगा बनवण्यासाठी खूप काही साहित्य लागतं असं नाही बरं का, परंतु जे साहित्य लागेल ते तुम्हाला दर्जेदार आणि निवडक असावं लागेल, त्यामुळेच तुमचा डाळगा रुचकर होईल। डाळग्यासाठी लागणारं साहित्य कसं खरेदी करावं हे पाहण्यासाठी आम्ही श्री सुहास कराडकर यांच्या सोबत थेट पोहोचलो कडेगाव येथील लोखंडे मसाले इथं। मग सुरू झाली डाळग्याच्या साहित्याच्या खरेदीची सुरुवात। नमस्कार, आज आपण पाहणार आहोत डाळगा ही रेसिपी। तर यासाठी लागणारं आपण साहित्य बघूया। साधारण 1 किलो तूर डाळ 15 माणसं जेवतात। चला तर मग आपण पाहूया यासाठी लागणारं साहित्य। यासाठी लागेल 1 किलो तूर डाळ, डाळ ही शक्यतो प्रेसिडेंट वापरावी जेणेकरून डाळगा हा सुंदर आणि चविष्ट होतो। यासाठी लागणार आहे आपल्याला नंतर सुकं खोबरं 100 ग्रॅम लागेल। यासाठी खास आपण शेंगतेलाचा वापर करतो जेणेकरून तो डाळग्याला एक वेगळ्या प्रकारची चव येते। सूर्यफूल अथवा सोयाबीनपेक्षा शेंगतेल हे रुचकर स्वादिष्ट असतं, त्यामुळे त्यासाठी शेंगतेलाचा वापर केला तर डाळगा अतिशय सुंदर होतो। यासाठी आपल्याला लागणार आहे बेडगी मिरची, ती आपण कुटून तयार करून घेतो, त्याची मिरची पूड तयार करून घेतो। ती साधारण आपल्याला मिरची जर घेतली तर ती पाव किलो घ्यावी लागते आणि जर पूड घेतली तर ती 200 ग्रॅम घ्यावी लागते। हां, यासाठी आपल्याला लागणार गरम मसाले, जिरे लागणार आपल्याला 30 ग्रॅम 3 तोळे, तसेच मोठे जिरे बरोबर शहाजिरे। शहाजिऱ्याचा हात महत्त्वाचा भाग असतो डाळग्यामध्ये। शहाजिरे 3 तोळे आणि दालचिनी ती सुद्धा आपल्याला 30 ग्रॅम लागणार आहे 3 तोळे। तसेच यासाठी आपल्याला लागणार आहेत 4 ते 5 मोठे कांदे आणि लसूण 100 ग्रॅम। तीळ आपल्याला 50 ग्रॅम लागणार आहेत, पांढरे तीळ आणि खसखस 10 ग्रॅमचं पाकिट असेल तरी चालेल आपल्याला। आता साहित्य आपलं झालेलं आहे। डाळग्यासाठी लागणाऱ्या मिरच्या म्हणजे डाळग्याचा आत्मा। आता या मिरच्या कशा निवडायच्या हे आम्हाला डाळगा गुरु श्री सुहास कराडकर यांनी सांगितलं। आता आपण पाहणार आहोत डाळग्यासाठी ज्या मिरच्या वापरण्यात येतात त्यामध्ये प्रामुख्याने बेडगी मिरचीचा वापर केला जातो। बेडगी मिरची ही चवीला अशी गोडसर आणि तिखट असते आणि कलरला लाल असते, त्यामुळं बेडगी मिरची ही वापरली जाते। तर ही आहे बेडगी मिरची, ही डाळग्यासाठी वापरली जाते। त्यानंतर थोडासा यामध्ये तिखटपणा येण्यासाठी गुंटूर या प्रकारची मिरची वापरली जाते आणि जर कुणाला जास्त तिखट हवा असेल तर ही लवंगी मिरची आहे, याचा सुद्धा वापर केला जाऊ शकतो तिखटपणा येण्यासाठी। आता डाळगा बनवायला सुरू करण्याच्या आधी सुहास बाबांनी आम्हाला डाळग्याचा इतिहास सांगितला। डाळग्याच्या परंपरेची सुरुवात कशी झाली हे जाणून घेऊयात। पूर्वी आमचा समाज शिंपी समाज हा मेन व्यवसाय त्यांचा म्हणजे कापड व्यवसाय होता आणि सर्व लोक गावोगावी जाऊन बाजार करायचे, कपड्याचा व्यापार करायचे। मग एकदा गेले की 4-4, 5-5 दिवस ते गावी रिटर्न येत नव्हते परत।
मग जाताना ते काय करायचे, सोबत शिदा न्यायची आपल्या. मग डाळ भात तांदूळ वगैरे ते घेऊन जायचे बरोबर. त्यातून त्याने थोडंसं ते रोज आमटी खाऊन खाऊन कंटाळा आला. मग त्यात त्याने थोडंसं बदल करत मसाल्यांचा वापर केला. जिरे असेल, दालचिनी असेल, शहाजिरे असतील, हे वापर करून त्यांनी त्याचा शोध लावला. आणि त्याला ॲक्च्युली शिंपी आमटी म्हणायची सुरुवातीला. नंतर त्याला डाळगा असं नामकरण झालं आणि तो आज आपल्या कडेगावमध्ये फार प्रसिद्ध आहे. या डाळग्याची वैशिष्ट्य काय काय आहेत? डाळगा म्हणजे हा शुद्ध शाकाहारी लोकांसाठी एक पर्वणीचा प्रकार आहे आमच्या कडेगावमध्ये. मांसाहाराला तोड अशा प्रकारचा हा डाळगा आणि याची चव आहे. त्यामुळं शाकाहारी लोक जे आहेत त्यांच्यासाठी हा सर्वोत्तम आहे. यामध्ये सर्व मसाल्यांचं प्रमाण असतं, त्यामुळं तो खायला सुद्धा रुचकर असतो, चविष्ट लागतो. यात कांद्याचं प्रमाण असतं, लसूण असतं, खोबरं असतं. अशा प्रकारे सर्व मसाले, तीळ, खसखस, दालचिनी, त्यामुळे हे रुचकर आणि स्वादिष्ट आहे. तुम्ही असं म्हणालात की कडेगावकरांसाठी डाळगा ही पर्वणीच आहे, तर त्याबद्दल अजून काय सांगाल? आमच्या कडेगावमध्ये हिंदू असतील, मुस्लिम असतील, ह्यांचे वेगवेगळे सण असतात. त्यामध्ये मोहरमचा सण असतो, गणेशोत्सवाचा सण असतो. मोहरमचा सण तर आमच्या इथं 15 दिवस चालतो. त्यात ताबूत उभारणी, बांधणी, मग ते काम करायला एका ठिकाणी 40-40, 50-50 मुलं असतात, लोक असतात. मग डाळगा हा तिथं त्यावेळी केला जातो, लोक चवीनं खातात. गणेशोत्सव असतील, त्यामध्ये मीटिंग असतात मंडळांच्या. नंतर प्रसादासाठी जेवण असतं, त्यावेळी ह्या डाळग्याचा म्हणजे डाळगा केला जातो तिथं. अशा प्रकारे कडेगावात तर घरोघरी आठवड्यातून एकदा तर हा डाळगा होतोच. बरं, डाळग्याचा इतिहास तर रंजक आहेच, पण डाळगा बनवण्याची रेसिपी ज्या घराण्यांनी बनवली त्यापैकी एक प्रमुख घराणं म्हणजे कराडकर घराणं. त्यांच्यातलेच सुहास बाबा कराडकर यांच्याकडून तो इतिहास जाणून घेण्यात आम्हाला वेगळाच आनंद मिळाला. चला तर मग आता आपण सुरुवात करूया डाळगा बनवायला. तर आता आपण पाहणार आहोत डाळग्यासाठी लागणारे जे मसाले आहेत ते प्रथमतः आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. सर्वप्रथम याचा वास येईपर्यंत साधारणतः हे भाजून घ्यायचं आहे. आता ही दालचिनी भाजून तयार झालेली आहे, याचा असा चांगला सुगंध सुटलेला आहे. ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर आपण जिरे भाजून घेणार आहोत. तर आपण शहाजिरे टाकणार आहोत. आता हे भाजून झालेलं आहे, असं तडतड तडतड आवाज येत आहे. पांढरे तीळ भाजून घेणार आहोत. यामध्येच आपण आता खसखस टाकणार आहोत. अशा प्रकारे हा सर्व मसाला आपण एकत्र बारीक करून घेणार आहोत मिक्सरला. आता आपण यामध्ये साधारण 4 ते 5 असे मोठे कांदे घेतलेले आहेत, ते आता आपण कढईमध्ये भाजून घेणार आहोत. आता साधारण ह्या कांद्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आहे. यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडंसं तेल. तर आता अशा प्रकारे हा कांदा भाजून झालेला आहे लालसर. आता आपण सर्वप्रथम डाळ शिजवून घेणार आहोत. त्यासाठी जे आपल्याला पाणी लागणार आहे ते सर्वप्रथम गरम करून घ्यायचं आहे.
आता हे पाणी उकळलेलं आहे, यामध्ये आपण आता तूर डाळ टाकणार आहोत, ती शिजवून घेणार आहोत. तर यासाठी लागणार पाणी हे डाळीच्या वर 2 साधारण बोटाचे कांडे असं इथपर्यंत येईल असं ठेवायचं आहे. हो. तर ही डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण खोबरं थोडंसं जाळावरती भाजून घेणार आहोत. तर अशा प्रकारे आता आपली डाळ शिजून तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण मसाले घालून डाळगा करणार आहोत. आता हे जे आपण मसाले घेतलेले होते, जिरे, शहाजिरे आणि दालचिनी, तीळ, खसखस, हे आता आपण भाजून बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरमधून. तसंच हे लसूण आणि खोबरं, हा कांदा भाजून घेतलेला आहे, त्याची पेस्ट तयार केलेली आहे. हे आता आपण सर्व या डाळीमध्ये, शिजलेल्या डाळीमध्ये मिक्स करणार आहोत. आता मसाले मिक्स करून झालेले आहेत. आता आपण लसूण आणि खोबरं आहे ते यामध्ये टाकत आहोत. हे सर्व जे आपण मसाले मिक्स करत आहोत, हे पातेलं आपलं जे असेल भांडं, ते गॅसवरून किंवा चुलीवरून खाली घेऊनच मिक्स करायचे आहेत, कारण त्यामध्ये डाळ लागू शकते. तसेच डाळग्यात जे आपण मसाले वापरतो ते फोडणी न करता आपण डायरेक्ट ते डाळीमध्ये मिक्स करायचे आहेत. आता यामध्ये आपण आपल्या चवीनुसार मीठ टाकणार आहोत. आता यात प्रामुख्याने आता चटणी असते ती तेलामध्ये मिक्स करून आपण वापरतो. तर यासाठी आपण आता घेतलेलं आहे का पातेल्यामध्ये तेल, हे आपण शेंगतेल घेतलेलं आहे. हे 1 किलोची पिशवी होती, पण एवढी गरज लागत नाही आपल्याला. साधारणतः 300 ते 400 ग्रॅम असेल तर आपल्याला पुरेसं आहे ते. तर यामध्ये आपण चटणी मिक्स करणार आहोत. चटणी ही शक्यतो आम्ही डाळगा करताना ताज्या मिरचीची करतो, म्हणजे मिरच्या आणतो त्या भाजून ते बारीक करतो. डाळग्याला जर ताजी चटणी असेल तर त्याची चव अतिशय चांगली लागते. तर यामध्ये आपण 2 प्रकारच्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. एक बॅडगी आणि दुसरी गुंटूर. बॅडगी ही कलरसाठी चांगली असते आणि गुंटूर चवीला थोडीशी तिखट असते. त्याचं दोन्ही प्रकारचं आपण मिश्रण केलेलं आहे यामध्ये. तर हे आपण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये गाठ राहता कामा नये याची दक्षता घ्यायची. तेल हे आपण कच्चंच वापरलेलं आहे, ते उकळून घ्यायचं नाही. जशी जशी चटणी मिक्स होत जाईल तसा डाळीचा कलर बदलत आहे. तर यामध्ये आपण पाणी मिक्स करणार आहोत, पण ते पाणी गरम करायचं आहे, गार पाणी वापरायचं नाही.
आता आपण जे चटणी आणि तेल मिक्स केलं होतं त्यामध्ये गरम पाणी टाकून ते धुवून घेतलेलं आहे. यामध्ये आपण आपल्याला हवं त्या प्रमाणात एक गरम केलेलं पाणी घालून घ्यायचं आहे. घट्ट पातळ आपल्या आवडीनुसार ते करून घ्यायचं आहे. तसेच डाळगा हा कसा आहे, करताना जरी पातळ दिसला तरी तो आपण जेव्हा जेवायला बसतो तो गार झाल्यानंतर थोडा घट्ट येतो. त्यामुळे पाणी हे आपल्यानुसार घ्यावं. आता हे जे सगळं मिक्स केलेलं आहे त्यात आपण उकळून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आता आपला डाळगा हा उकळून तयार झालेला आहे, खाण्यासाठी शिजलेला आहे सर्व. आता त्यात मसाले सर्व शिजलेले आहेत. कडेगावचा डाळगा तर तयार झाला. आता वेळ झाली आहे तो टेस्ट करायची. तुमच्या जिभेला हलकासा झटका देणारी चव तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डाळगा नक्की ट्राय करा. तो तुम्हाला निश्चितच आवडेल. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा. ममताज वैदिक किचन यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच वेगळ्या, नव्या आणि भन्नाट डिशसह ममताज वैदिक किचन या यूट्यूब चॅनलवर.